नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता बघू शकता स्क्रीनवरती तुम्हाला मी दिसतो आहे, मम्मी दिसते आणि आपले दिलसुद्धा दिसते, बरोबर. तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो आहे की कालच्या व्हिडिओचे आम्ही कमेंट्स बघितले. सर्व तुम्ही काय काय सांगितलं किंवा काय लिहिलं ते आम्ही सर्व वाचलं. पण त्याचे उत्तर द्यायला म्हणजे घरी इकडे परत कसा आलो, फ्लॅट कसा सोडला, काय झालं, कसं झालं, कशासाठी झालं, असा निर्णय कसा गेला, काजल कुठे आहे, आम्ही सर्व कसे आहेत, काय प्रॉब्लेम झाला का, हे सर्व क्वेश्चन्स होते ना. तर हे सर्व क्वेश्चन्स आम्ही तुम्हाला सविस्तर सर्वजण बसून तुम्हाला हे उत्तर देऊ. कारण आत्ता ना खूप गडबडीत आहे. आत्ता आम्ही बघा इकडेच बसलेलो आहे आणि अजून पण पॅकिंग बघा तुम्ही. इकडे बघा बॉक्सेस राहिलेले आहेत, हे सर्व असं व्यवस्थित आपापल्या जागेवर ठेवायचं. हे इकडे राहिलेलं आहे, हे सर्व आता सर्व व्यवस्थित आपल्याला ठेवायचं, बरोबर ना मम्मी? होतं तसं. हां, तर हे सर्व झाल्याशिवाय ना आम्ही पण शांतपणे काही उत्तर देऊ नाही शकत आणि त्याचे एक्सप्लेनेशन हे शॉर्ट नाही होणार आहे. ते कशासाठी सोडलं ह्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देणार, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आणि पूर्ण एक्सप्लेनेशन देणार, म्हणजे तुम्हालाही समजेल की काय झालं ॲक्च्युली आणि कशासाठी एवढं घर लगेच घेतलं आणि लगेच सोडायला लागलं, बरोबर ना. तर ह्याचं उत्तर आम्ही तुम्हाला नंतर देणार. आतापुरती तर तुम्ही आमच्या शिफ्टिंग होईपर्यंत आम्ही जरा हे करून घेतो, सामान लावून घेतो. सर्वच बॉक्सेस कमीत कमी 15 बॉक्सेस होते, त्यातले 3-4 बॉक्सेस त्यांनी लावून दिले, कारण ते बाकीचे लावायला गेलं असतं तर खूप वेळ गेला असतं. तर आतापर्यंत आम्ही 8 बॉक्सेस अजून लावून घेतलेले आहेत, तर 3-4 बॉक्स अजून राहिलेले आहेत. त्यासोबत मोठे मोठे फर्निचर आपापल्या जागेवर सेट करायचे. हे करून आम्ही तुम्हाला त्या सर्व प्रश्नाचे उत्तर उद्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच देऊ, बरोबर ना. जेवायला या. हां, जेवायला या तुम्ही पण. आम्ही आता इकडे तिकडे आता कुठे कुठे टाईम काढून जेवतोय आणि कधी कधी जेवण पण आम्हाला बाहेरून मागवायला लागतं, कारण आम्ही एवढे बिझी आहेत या घरामध्ये असं सर्व लावण्यामध्ये. कारण पण आणि बरोबर पण नाही आहे. हां, तर ते जे काय आहे ना ते आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगू. त्यासाठी सॉरीसुद्धा आणि काय एक्सप्लेनेशन ते तुम्ही नक्कीच उद्या ऐकाल. आणि आता तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा. आपण आता राईटने काढणार ना, बरोबर, कारण हा रोड आपल्या नॉर्मल गाडीसाठी आहे ना, छोट्या गाड्यांसाठी. हॅलो, येस, बॅग एकच घेऊन आलो. चला गेलं. येतोय ना. रूम झालं साफ, बिलू बिल्लू झालं सर्व साफ. सर्व साफ केलंय. वायर ऊपर देखो. गाड्या सरकले तर इथे येईल, पटकन आतमध्ये घेता येईल. तेच मी बोललो ना, गाडी सर्व साईडला गेली की पुढे येईल ना. इकडे एक बेड आणि एक कबाट, बाकी 2 कबाट, फ्रीज आतमध्ये सर्व. दिलात जा आज. चला तो हे दिवाणचं आहे ना ते. दिल बाहेर आहे. तर इकडे एवढं बाकी कसं छोटे छोटे सामान पहिला येत आहे ना. बरोबर, इकडे हां ते टाकतो मी नंतर. इकडे फ्रीज आणि कबाट तर इकडे येणार आहे ना आपले. हे वॉशिंग मशीन इकडे येणार आहे ना, जे आपलं जुनं होतं तसं ते. पहिला होता. चल दिलो आतमध्ये, चल आतमध्ये दिलो. चल मेजर आले बिगर ना खूप सामान झाले नाही पाहिजे. ती वॉशिंग मशीन एकदम लास्टला लावते. खोलताय का ते? हां, खोला. दिलो. ये फ्रिज है ना, जाओ आराम से हाथ संभाल के ले लो. मम्मी त्या फ्रीजच्या जागेवर दाखव. खोलो और फ्रीजची जागा भरली काय? हा केली ना, फ्रीज इकडेच राहील ना. नंतर मग आरामात मम्मी ते बॉक्सेस हे करायला होईल आपल्याला.
बॉक्स राहू दे तशीच आणि बाकी मोठा मोठा सामान लागू दे. हम्म. तो ये सब बड़ा वाला है ना? चिल्लर भी होएगा उसके ऊपर ऊपर है क्या? ऊपर के हाँ क्या? कपड़े पे रख के खींच लो. हाँ नीचे नीचे मत खींचो, वो फट जाएगा वो. खींच नहीं सकता भाई अंदर आ. हाँ रुक जाओ. उठा लो उठा लो उठा लो. नीचे का सब फटते जाएगा नहीं तो. ये अंदर के रूम में उठा के थोड़ा सा आगे रखो फिर पकड़ो. जाऊ दे शेवटला. हाँ जाओ दे जाओ दे. हा, म्हणजे ये साइड में लास्ट में जाने दो. हा, जाऊ दे शेवटला. हाँ अभी उधर खड़ा पहला कर. थोड़ा उठा के लो. खींचो ये. अरे वा. रुक जाओ. हाँ बस घासू नका. ये पण जरासा उतला थोडा वेळ. उठा के लो. हाथ संभालना. वो भी वैसे ही खड़ा करना पड़ेगा आपको. हाँ ये थोड़ा हाइट का कम है ना. हा, अरे वा. पॅकर्स अँड मोअरचा हे फायदा असतो म्हणजे सर्व मॅनेज ते करतो तुम्ही. बरोबर आणतात सामान. आराम से हाथ पण संभाल. त्यांच्यामध्ये आपण पडायचं नाही. हो, ते बरोबर ठेवायचं तिकडे जवळ चलो करायचं. घुमाओ. ये इधर घुमा. वो बाहर ले. बाहेर एवढं राहिलं बाहेर करून सांगून राहिले ना. सामने हा इकडे इकडे समोर समोर समोर. पहला खड़ा कर. मैं इस साइड पे लेता हूँ. नीचे पंखा नहीं लगेगा नहीं लगेगा. हाँ नीचे से. हाँ इसको नीचे ढक लो मत वो नीचे कहीं हो फट जाएगा. आता ह्याच्यातलं आम्ही कायच काढलं नाही. नाही? भरलेला आहे. हा? बरं आहे गं. तो पण आणायचा ना बरोबर. हाँ तो वरून आणला असं वजन होतं. हा कसं वजन नसतं. हाँ नीचे हाँ देख ना मुझे. हाँ करो ऐसा फोन. हाँ आएगा ऐसा. ये इधर रहेगा. ऊपर देख रहे हैं और नीचे देख ही नहीं रहे. बस पकडून खायचं. काय करते आता. हलका आहे तो. हे काही डाबे करायचे खाली. थांब ते लावते ना मी पहिले ह्यांच्या करू दे. फिट करके दे. हा बॉक्स तर पूर्ण ह्याचाच आहे ना. तर पूर्ण हे लागेल ह्याच्यात. ओके. ते 2 बॉक्स करा खाली. रेती है रेती. रेती पानी डालना है. डालने की आगे गाड़ी के. हाँ चल जाते इसमें डालते. तो ऑलमोस्ट हो गया अभी है ना. हो गया. आतमध्ये राहिलं ते नंतर करायला होईल. बोले क्या. किती वाजले बघा आता. किती वाजले आपल्याला यायला इकडे. 2:48. आणि बॉक्सेस त्यांना घाई आहे म्हणून आम्ही थोडेसे बॉक्सेस लावून घेतले बाकीच्या नंतर. ओके. चल थप्पी मार. डालो गाड़ी में उसे. आगे से डंपल्स निकालने. ये सब सामान दे दो. बाकी सेफ्टी तो यहाँ पे रहेगा. हां वो दिवाण इथं रखलं. काय राहिलं आता. ते त्यांनी आणले होते. हां नाही आहे का. झोपूनच येईल तो. हां तो ठेवा इकडे असं. खड़ा करो. तो ऐसा होता है सुनाना. हाँ ये सामने वाला है. कपड़ा उठा के लो जरा क्योंकि घसेंगे तो फट जाएगा. एक मिनट में ले लेंगे. उधर फोन ही रखो से. लागेल ना तुमच्या हाताला. तर मला माहिती आहे तुमच्या मनात खूप प्रश्न असतील. कसं झालं, कधी झालं, कधी घेतला निर्णय, काय घेतला निर्णय, कशासाठी घेतला. ठीक आहे. नाही समजलं असेल तर येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काय आम्ही सांगू. काजल बसून, मी, मम्मी, भाई सर्वांनी बसून तुम्हाला सांगू. ठीक आहे. तरी त्यातली दिलू काय करते. दिलू झोपडी आहे. तिला पण इकडे आराम वाटला असेल ना. आमच्या दिलूला बाहेर खूप आवडतं. दिलू पिल्लू हाय हॅलो बोल. दिलू झोप. पण तुम्ही बाहेर बघू शकता पूर्ण पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आणि तुम्ही तिकडे बघू शकता देवीसाठी मंडप पण लागलेला आहे.
तर उद्या सविस्तर बसून आम्ही तुम्हाला सर्व सांगू काय झालं, कशासाठी झालं, कशाला रूम तो सोडला आणि इकडे परत कसं अर्जंटमध्ये कशासाठी आलो. तर उद्याचा व्हिडिओ 4 वाजता तुम्ही नक्कीच पहा. आजच्या व्हिडिओसाठी थँक्यू.